नमस्कार, मी सुवर्णा जोशी, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना भाजप युतीवर देवेंद्र फडणवीसांनी मोठं विधान केलेलं आहे. शिवसेना भाजप एकत्र येण्याची शक्यता फडणवीसांनी स्वीकारली नसली तरी फेटाळलेली देखील नाही. आमच्यात कधीही शत्रुत्व नव्हतं, नाही आम्ही शत्रू नाही, आमचे वैचारिक मतभेद निर्माण झालेले आहेत असं फडणवीस म्हणाले. राजकारणात जर तरला अर्थ नसतो, परिस्थिती जशी येते त्यानुसार निर्णय होत असतात. जर तरवर जे राजकारणी राहतात ते स्वप्नच पाहत राहतात असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. शत्रुत्व नव्हतंच ना कधी, शत्रु थोडी आहोत आम्ही. आमचे वैचारिक मतभेद झाले कारण आमचा हात सोडून आमच्यासोबत निवडून आलेले आमचे मित्र, आमचा हात सोडून ज्यांच्या विरुद्ध निवडून आले त्यांचा हात पकडून निघून गेले, त्याच्यामुळे मतभेद उभे झाले ना. ते काही धुऱ्याचा वाद थोडी आहे की म्हणजे सुधीर भाऊचा धुरा काही उद्योजीच्या धुऱ्याला लागून आहे आणि त्यांनी यांच्या धुऱ्यावर काही अतिक्रमण केलं असं नाही आहे. त्याच्यामुळे हा काही आमचा धुऱ्याचा वाद नाही आहे किंवा आमचं कुठलंही शत्रुत्व नाही आहे, पण वैचारिक मतभेद आहेतच. राजकारणामध्ये जर तरला अर्थ नसतो, परिस्थिती जी येते त्या परिस्थितीवर निर्णय होत असतात. जर तरवर जे राजकारणी राहतात ते स्वप्नच पाहत राहतात. राजकारणामध्ये जर तरला अर्थ नसतो, परिस्थिती जी येते त्या परिस्थितीवर निर्णय होत असतात. जर तरवर जे राजकारणी राहतात ते स्वप्नच पाहत राहतात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याशी याविषयी बोलूया. सागर, गेल्या काही दिवसांमध्ये घेतली गेलेली दोन्ही पक्षांमधली मवाळ भूमिका असेल, प्रतिक्रिया असतील, किंवा जर समजा चुकून मकून भेट झाली तर त्यांच्यामधला एक सुसंवाद असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी काही दिवसात बघायला मिळाल्यात, आणि त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीसांचं आजचं उत्तर, या सगळ्याचं कसं विश्लेषण कराल? पुन्हा एकदा जुळून येणार दोन्ही पक्षांचं? नेते देवेंद्र फडणवीस यांची आज प्रेस झाली. त्यांनी त्या प्रेसमध्ये स्पष्ट भूमिका मांडली की शिवसेनेचं त्यांचं थेट शत्रुत्व नाही, बांधाला बांध आहे म्हणून वाद आहे आणि त्याचं शत्रुत्व नाही, अशा स्वरूपाचं वक्तव्य फडणवीस यांचं पुढच्या राजकारणामध्ये एक नवीन कलाटी देणार का याची आता चर्चा सुरू झाली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता की शेलार आणि संजय राऊत यांच्या भेटीनंतर आता मग त्याच्यानंतर आता वेगवेगळी चर्चा सुरू होती की हे नेमकं फडणवीस यांचं सॉफ्ट कॉर्नर नेमकं कशासाठी आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की शिवसेना आणि त्यांच्यामध्ये राजकीय वाद नाहीत, पण मतभेद झालेले आहेत. एकत्रित निवडणूक लढवली पण त्यानंतर बोलले नाहीत असं स्वरूपाचं विधान असल्यामुळे एक नवीन चर्चा अधिवेशनाच्या तोंडावर सुरू झालेली आहे. नक्की, पण म्हणजे जरी त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं नसलं की आम्ही एकत्र येऊ किंवा तशा चर्चा करतोय, तरी सुद्धा एका अर्थाने असं म्हणणं की शत्रुत्व नाही आहे आणि परिस्थितीनुसार गोष्टी ठरत असतात, याला कुठेतरी वळण मिळतं की छुप्या पद्धतीने किंवा काहीतरी सुसंवाद घडवण्याचा प्रयत्न दोन्ही पक्ष करतायत, किंवा मवाळ भूमिका घेण्याचा प्रयत्न दोन्ही पक्ष करतायत, भाजप काय किंवा शिवसेना काय? वास्तविकतेत अशा स्वरूपाचं विधान अधिवेशनाच्या तोंडावर फडणवीस यांच्यासारख्या भाजपाच्या मोठ्या नेत्यांनी करणं एक वेगळे संकेत आहेत की काय, कारण की गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये अंतर्गत काही चर्चा सुरू आहे, अशी राजकीय वर्तुळाची चर्चा सुरू झालेली आहे. त्याच बरोबर स्थितीमध्ये स्वतः फडणवीस यांचं अशा स्वरूपाचं विधान येणं हे देखील एक आश्चर्यकारक आहे, आणि त्यातूनच मग असे वेगवेगळे राजकीय गॉसिप जे आहेत ते सुरू झाल्याचं दिसून येत आहे. सुवर्णा, आता मुद्दा आहे की भविष्यामध्ये अधिवेशन संपल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नवीन काही राजकीय घडामोडी घडत आहेत का, किंवा अधिवेशनाच्या तोंडावर आतापर्यंत शिवसेनेला फक्त हेड ऑफ केलं जात होतं, शिवसेनेला फक्त अंगावर घेतलं जात होतं, आता फडणवीस यांनी न करता अजित पवारांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना भाजपाने अंगावर घेतलेलं आहे, त्यांना त्यांच्या विरोधात टीका सुरू केलेली आहे. पण दुसरीकडे शिवसेनेच्या नेतृत्व असणाऱ्या पक्षाविषयी, शिवसेनेविषयी थोडस सॉफ्ट कॉर्नर दाखवत एक संभ्रम तयार केला आहे का, कारण की महाविकास आघाडीमध्ये भाजपाने शिवसेनेच्या जवळ जाणं ही भूमिका घेतली तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा कुठे ना कुठेतरी अंतर्गत एक चलबिचल सुरू होते, विश्वासाचं वातावरण तयार होतं असं म्हटलं जातं. कदाचित त्यात तुम्ही फडणवीस यांचं विधान आहे का अशी एक आता शक्यता वर्तवली जात आहे. नक्की सागर, धन्यवाद हे विश्लेषण केल्याबद्दल, ही माहिती दिल्याबद्दल. देवेंद्र फडणवीसांनी सूचक वक्तव्य केलंय. खरं तर
या सगळ्या संदर्भात विश्लेषण करताना अनेक विश्लेषक असंही म्हणू शकतात किंवा सांगू शकतात की अशी विधानं मधून मधून येत असतात पण त्याने पुढचे आडाखे बांधले जात नाहीत. पण तरीही 2 दिवस पावसाळी अधिवेशन आहे त्याच्या आधी अशा प्रकारे भाजपच्या सर्वोच्च नेत्याने मोठ्या नेत्याने राज्यातल्या असं विधान करणं की शत्रुत्व नाही आहे आणि जर तर विषयी मात्र काही बोलायला नको पण वैचारिक मतभेद मात्र शिवसेना आणि भाजपमध्ये आहेत ही एक बाब आपल्या प्रामुख्याने लक्षात येते. शिवसेना भाजप पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. प्रताप सरनाईकांनी देवेंद्र मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहिलेलं पत्र असो, त्यानंतरच्या काही भेटीगाठींविषयी झालेली चर्चा असो किंवा वक्तव्यांमध्ये दिसणारी मवाळ भूमिका असो, या सगळ्या पार्श्वभूमीवर आजचं केलेलं विधान, आजचं देवेंद्र फडणवीसांचं विधान हे फार महत्त्वाचं आहे. युतीचे सूर त्यामुळे जुळणार का पुन्हा अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. संजय राऊत आणि आशिष शेलार एकमेकांना भेटले अशा विषयीची चर्चा सुरू झाल्यानंतर त्याविषयी संजय राऊतांनाही विचारलं गेलं, त्याविषयी देवेंद्र फडणवीसांनाही विचारलं गेलं. देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषदेमध्ये या भेटीविषयी उत्तर देताना शिवसेना आणि भाजपमधल्या नात्याविषयी किंवा शत्रुत्व नाही फक्त वैचारिक मतभेद आहेत अशा विषयीचं वक्तव्य केलेलं आहे. राजकीय विश्लेषक पत्रकार धर्मेंद्र जोरे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी या सगळ्याविषयी बोलणार आहोत. धर्मेंद्रजी, आज देवेंद्र फडणवीसांनी पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला जे वक्तव्य केलेलं आहे की शिवसेना आणि भाजपमध्ये वैचारिक मतभेद आहेत, शत्रुत्व नाही, याचे अर्थ काय काढायचे, याचं विश्लेषण तुम्ही काय कराल? याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. त्यांनी तोटो घेतला पाहिजे की वैचारिक मतभेद आहेत, वैचारिक मतभेद झाल्यामुळेच ते वेगवेगळे झाले. वैचारिक मतभेद त्यांचे मुख्यमंत्रीपद कोणाला द्यावं, कुणाला हवं, किती काळासाठी, त्या सगळ्या गोष्टी आता आपल्या सगळ्यांना माहीत. ते सगळं झाल्यानंतर आता जी 16-18 महिन्याचं सरकार आहे त्यामध्ये आपण डेव्हलपमेंट बघितल्या तर प्रत्येक वेळी 2 गोष्टींचा अंदाज बांधला जातो की शिवसेना आणि बीजेपी एकत्र येणार, मग मध्ये कुणीतरी प्रश्न विचारता, मग दोन्हीकडचे नेते आज जसं फडणवीसांनी उत्तर दिलं तसं उत्तर देतात की जर तरला महत्व नसतं. ते तुम्ही जर तर हे त्यांचं जे तितकं ध्यान दिलं की नाही ते पण त्यावर द्यावं, जर तरला तो अन्य नाही लागतात कोणती निर्णय याचा आपल्याला विचार केला पाहिजे. तर केला तर नक्की. धर्मेंद्रजी क्षमा करा, थोडं थांबवते आपल्याला कारण आपला सलग आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही. पुन्हा एकदा आपल्याशी संपर्क साधून हे विश्लेषण आपण ऐकू. मात्र युतीचे सूर जुळतील का या देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्यानंतर अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. खरं तर स्पष्ट केलेलं असलं देवेंद्र फडणवीसांनी की जर तरला पुढे काय होईल या सगळ्याला अर्थ नसतो, परिस्थिती जशी येते त्यानुसार निर्णय घेतले जातात. पण आज केलेलं देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे ते याकरता कारण आत्तापर्यंत एकमेकांविरोधात जहाल वक्तव्य करणारे किंवा टोकाची टीका करणारे दोन्ही पक्ष किंवा त्यांचे नेते आता मात्र एकमेकांविरोधात किंवा एकमेकांबाबत मवाळ भूमिका घेताना दिसता आहेत. आज शिवसेना आणि भाजपमध्ये शत्रुत्व नाही आहे, वैचारिक मतभेद आहेत असं स्पष्ट केलंय देवेंद्र फडणवीस यांनी. देवेंद्र फडणवीसांना संजय राऊत आणि आशिष शेलार यांच्या भेटीविषयी प्रश्न विचारला असता त्यानंतरच्या आलेल्या संदर्भात हे उत्तर त्यांनी दिलं आहे. त्यामुळे येत्या काळात युतीचे सूर जुळणार का किंवा दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र येणार का, अधिवेशनानंतर तशा घडामोडी किंवा हालचाली बघायला मिळतील का, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत.
बातमी आहे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांसंदर्भातली. अनिल देशमुख यांच्या वकिलांनी माहिती दिली आहे की अनिल देशमुख यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. आपल्या विरोधात कारवाई करू नये म्हणून ही याचिका अनिल देशमुखांनी दाखल केलेली आहे. अनिल देशमुखांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आहे, सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे आणि आपल्या विरोधात कारवाई करू नये याकरताची याचिका त्यांनी दाखल केली आहे अशी माहिती मिळते आहे. आपल्या विरोधात कारवाई होऊ नये याकरता सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. ईडीनं हजर राहण्याकरता समन्स बजावलेलं आहे अनिल देशमुखांना, त्यांच्या मुलाला देखील. उद्या अनिल देशमुखांना हजर राहायचं आहे ईडी समोर, त्याकरता समन्स बजावण्यात आलेलं आहे आणि म्हणून अनिल देशमुखांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे, याचिका दाखल केली आहे त्यांनी कोर्टात आणि म्हटलंय माझ्या विरोधात कारवाई केली जाऊ नये. दिल्ली में अनिल देशमुख साहब ने सुप्रीम कोर्ट में नो कोअर्सिव एक्शन में बी टेकन अगेंस्ट हिम ऐसा पिटीशन फाइल किया है. दिल्ली में अनिल देशमुख साहब ने सुप्रीम कोर्ट में नो कोअर्सिव एक्शन में बी टेकन अगेंस्ट हिम ऐसा पिटीशन फाइल किया है.